डोंबिवली विधानसभा मतदार संघातून रवींद्र चव्हाण यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला. चव्हाण यांनी शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. गेल्या दोन निवडणुकांमध्ये रवींद्र चव्हाण हे या मतदार संघातून निवडून येतात. तर चव्हाण हे रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री असून भाजप ठाणे जिल्ह्याची जबाबदारी देखील त्यांच्याचकडे आहे. जनता पार्टी, शिवसेना, आरपीआय, समाजवादी आणि इतर सर्व असणाऱ्या सर्व पक्षातील सर्व कार्यकर्त्यांच्या आज सहकार्याने आज डोंबिवली विधानसभा मतदारसंघामध्ये मी अर्ज भरला आणि त्यामुळे आज कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह होता आणि कार्यकर्त्यांनी सर्वांनी ठरवलं आहे की या मतदारसंघामध्ये महायुतीचा विजय हा नक्की आहे.